आपला सुरमई, बांगडा आणि सॅलड, बरोबर आहे. मोठा ऑमलेट चालला आहे, म्हणजे कसं साईडर डिशमधून अजून खातील आवडेल. तर इथे बघा आपली चिकन थाली रेडी आहे, ज्याच्यामध्ये चिकन फ्राय, चिकन ग्रेव्ही, भात, ऑमलेट. आला तू आता? पाहुणे आले का? झालेलं सर्व पाहुणे पण आपले गेस्ट आले. पाहुणे आले. पाहुणे आले. तुला काय आणलंय बघ. बघा हा आमच्या शुभांगीर होमस्टे किंवा शुभांगीर टेरेस विल्लाचा स्पेशल लिंबू सरबत. स्पेशल का तर स्पेशल ग्लास मध्ये मस्त आहे बघा, एकदम डेकोरेटिव्ह. एवढा मोठा ग्लास. फक्त आता याच्यावरती लिंबूचा तुकडा असा ना कट करून तो वरती ठेवायचा आणि वरतून जरा हिरवा काहीतरी टाकायचं. झाला लिंबू ज्यूस. पुदिना टाकायचा. परत नंतर गरमी परत आता यायला सुरू झाली, सर्वांनी लिंबू सरबत पिया. बाकी थम्सअप बाकी सॉफ्ट ड्रिंक घेऊच नका, ते चांगलंच नसतं है ना. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि इकडे काजल काय करतेस तू? काजल इकडे मसाल्याचा नवीन डब्बा घेतलाय ना, त्याला धुवून आम्ही ठेवतो आहे. जत्रेतून नाही काय बघितलेला. आजची आपली 3 थाली वरती सर्व होणार आहे, त्यामधून 2 सुरमई थाली आहेत. सुरमई तर आपण अवेलेबल केली आणि एक आहे चिकन थाली. तर आता संध्याकाळचे बघा किती वाजले, 5:30. रात्री सर्व होणार आहे 8:30ला. म्हणजे आपण चिकन पण किती फ्रेशली आणतो बघा. मी सकाळीच नाही आणून ठेवलं आहे मी चिकन असेल ना तर मला कन्व्हिनियंट आहे, कारण जवळपास दुकानं आहेत चिकनची. आणि चिकन पण मी फ्रेशली कटच आणणार आणि ताजंच आणणार. असं नाही की सकाळी बघा ऑप्शन मला सकाळी सुद्धा होता, पण मी सकाळी नाही आणला, तो आता आणणार मी. ठीक आहे, आता चिकन आणायला जातो. आणि मी यांना सांगते की फणी आणा, तर फणीच नाही आणत. चिकन बरोबर फणी मला हवी आहे. आणि तुम्ही विचाराल मम्मी कुठे आहे, तर मम्मी तोंडबिंड धुवायला आणि एकदम मस्त रेडी व्हायला गेली आहे. ते बघू बघा. तर इथे बघा फ्रेशली कट चिकन बघा, दिसतंय का आतमध्ये एकदम फ्रेश फ्रेश फ्रेश. आणि एकच आहे म्हणून एकच लेग पीस घेऊन आलो आणि त्यासोबतच थांब हे घेऊन जा. त्यांनी फ्री दिलं मला. हेच वाले पाहिजे का बघ, अशीच पाहिजे का? चालेल, मोठी ताक आहे ना अशीच ना. हां होय. तर इथे बघा नाही तो हां फक्त हे कर, असं पूर्ण आपल्याला सर्व करायचं. हां पूर्ण सर्व करायचं आपल्याला. ठीक आहे, हे कसं मसाला आतमध्ये गेला पाहिजे ना ते व्यवस्थित. म्हणजे आपल्या चिकनच्या एका थालीमध्ये आपण ट्राय करतो की एक लेग पीस तरी असावा, तर ती चिकन थाली वाटते रे मम्मी. आता चिकन थालीमध्ये लेग पीस नसेल तर अशी मजा नाही आहेत त्याच्यात, बरोबर बघा. आणि बाकी सर्व चिकन बनवणार आहे आणि त्यासोबत हे बघा पूर्ण डबा भरलाच काय भरून ठेवलाय. वा वा वा, छान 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 मस्त. तर 15 मिनिटानंतर स्थिती काही अशी आहे. तर इकडे बघा चिकन मॅरिनेट केलाय. हे चिकन पण फ्राय होणार आहे, ग्रेव्ही होणार आहे. हे ग्रेव्ही होणार आहे. आणि इकडे आता साबुदाणे वडे फ्राय होणार आहे. त्यासोबत इकडे गरम गरम चहा चालली आता वरती. आरामात आरामात आरामात. दरवाजा उघडावे जरा. उजेड आहे अजून आहे ना. हे बब्बू संध्याकाळी चहा बरोबर भजी तरी असते किंवा गरम गरम दही वडे, म्हणजे साबुदाणे दही वडे, ते सुद्धा आपल्याकडे असतात. तर इथे बघा गरम गरम वडे इकडे तळण्यात येत आहेत आणि त्यासोबत इकडे दहीमध्ये साखर टाकून चांगल्या प्रकारे मिक्स केलं. आणि इकडे 3 प्लेटसुद्धा रेडी आणि एका प्लेटमध्ये आपले 4 वडे तरी असतात. तर इथे बघा आपली हे गरम आहेत वडे. बघा हे साईडला वडे ठेवू आणि ते अजून गरम गरम बनतात. ते बघा एक्स्ट्रा लागले तर खूप आहेत, बरोबर. भरपूर आहे. आणि इथे मी आता ही डिश बघा 3 माणसासाठी अशी सर्विंग होते. किती छान वाटेल असं एकदम गरम गरम खायला. आणि फ्रेश फ्रेश बनलेले आहेत, असं नाही की वडे फ्रीजमध्ये ठेवलेले की कधीच्या आधीच सर्व बनवलेले. तर हे आता वरती नेतो मी. आणि इकडे बघा केक चालूच असतो आमचं. चला जाऊ. बाय बाय. तर इथे बघा आपली रात्रीची गडबड चालू आहे. रात्रीची आता जी डिनर थाली जी आपली बनते आहे ती आता एकदम गरम गरम बनणार आहे. त्यामध्ये एकीकडे फिश आहे तर एकीकडे आपलं चिकन आहे. तर चिकनचा पीस इकडे बघा गरम झालेला आहे. तो आता पहिली आपण चिकन थाली वाढून देणार आहे त्यांना. आणि इकडे आपलं चिकनसुद्धा रेडी आहे, बरोबर.
बरोबर. अरे वा, एकदम मस्त मस्त झालेलं. आणि काय तू इकडे काय करते? पाणी गरम करायला ठेवणार आहे आता भाकरीसाठी. आणि आज सुरमईचे पीस बघा जे मी आणले ते एकदम किती लांब लचक आणि मोठे आहेत, है ना? हो हे बघ. आणि इथे गॅस पेटला काय? हे पेटवायचं कसं? फिरवायचं आणि पेटवायचं ना? तो लगेच पेटतं का ते? लगेच पेटतं. जसं आम्ही नेहमी करतो बघा, इकडे 3 ताट आपले रेडी केलेले आहेत. रेडी म्हणजे ताट ठेवलेले आहेत. सर्वात आधी इकडे आपलं सॅलड प्लेस होणार आहे. सॅलडमध्ये बघा आपल्या लिंबू 3 आहेत. म्हणजे असं एक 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 जे थंड नाही होणारे वस्तू आहेत ना ते पहिले प्लेस होणार आहे. नंतर मग आपले टोमॅटो प्लेस होणार आहेत व्यवस्थित. कांदा प्लेस होणार आहे. आणि त्यासोबतच इकडे आता कांदा टोमॅटो तरी असं पाहिजेच आपल्याबरोबर, बरोबर. आणि इकडे बघा हे भाकरीसाठी ना. भाकरीसाठी घेते तवा. आणि इकडे सुरमई फ्राय होते बघा एकदम व्यवस्थित. आणि आज काजलचा फर्स्ट डे सुरमई फ्राय करताना, बरोबर काजल? हां. एवढं घाबरायचं नाही. सुरमई फ्राय करणं तशीच आहे जसं बटाटा फ्राय करणं आहे. ठीक आहे, फक्त ती मच्छी आहे आणि तो बटाटा आहे, असं काहीच फरक नाही बघा. फिरवलं बघ सगळं. बरोबर आहे ना? तो बांगडा फिरवलाच काय? हा फिरवला. हां, नाही तर नाराज व्हायचा. अर्धा फ्राय व्हायचा ना, अर्धा तसंच राहायचं ना. आधी बांगडाच फिरवला. मस्त दिसते. आता अजून त्याला तर टाइम लागणार आहे, बरोबर. बघा आता आपण सोलकढी वाढणार आहे व्यवस्थित एकदम. तर सोलकढी इकडे बघा रेडी असते आपली. आणि आपली सोलकढी आणि बाहेरच्या सोलकढीमध्ये फरक ना. आपली 3 ग्लासच आहे तर बाहेर 4 ग्लास होणार, बरोबर. तर इकडे बघा मी सोलकढी सर्व करतोय. अशी प्रॉपरली सर्व करायची. आणि 3ही ताटमध्ये एक एक सोलकढी जाणार. सोलकढी आपण अगोदर वाढलेली चालते, कारण ती काय आपल्याला गरम नसते ना. नाही, ती थंडच असते, साधी असते, फ्रीजमध्ये ठेवलेली नसते. हो, ओरिजिनल आपली. तर ही आली आपली सोलकढी आपली ताटामध्ये. तर इकडे बघा आपली गरम गरम भाकरी झालेली आहे. भाकरी पण आपली झालेली. भाकरी, भात, आपला वरण, आपली सोलकढी, आपला सुरमई, बांगडा आणि सॅलड, बरोबर आहे. तर अशी आपली एक थाली झाली. अशी गरम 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 जसं बनणार तसं आम्ही वरती नेतो. ते बघा ही थाली आता आपली वरती जाते. सुरमई बांगडा सर्व मिक्स झाली आहे. ही झाली. आता नंतर एक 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 घेऊन मी वरती जातो. आणि इकडे ऑमलेटची तयारी ना. हा बघा आपला ऑमलेट झालेला आहे. आणि ह्याच्यात दे मला ऑमलेट. मोठं ऑमलेट चाललं आहे, म्हणजे कसं साईडर डिशमधून अजून खातील आवडीने. तसं गरम गरम होतं तसं मी वरती नेतो इथे. आणि आता तिकडे चिकन थाली आपली बनणार आहे व्यवस्थित. तर इथे बघा आपली चिकन थाली रेडी आहे. ज्याच्यामध्ये चिकन फ्राय, चिकन ग्रेव्ही, भात, ऑमलेट, सोलकढी, आपली नॉर्मल कढी हे सर्व दिलेलं आहे. ठीक आहे. मच्छी थाली वेगळी होती आणि चिकन थाली वेगळी आहे. आता गरम गरम लागेल तसं भाकरीवरती नेता येईल. तर तुमची आज व्हेज थाली ना. व्हेज थाली. व्हेज थालीमध्ये काय होतं आज जेवायला? मुगाची भाजी, झुणका, कढी, भाकरी, सलाड आणि भात घेतला नाही. भात घेतला नाही. भात घ्यायचा आहे. हो. आणि म्हटलं भाकरी खाते, पण थोडा भात पण घ्या. नमस्ते सर्वांना. तर आता बघा इथे वाजले सकाळचे 8 आणि आता आपल्याला परत आपल्या एका गेस्टला पिकअप करायचं आहे. त्या पिकअपसाठी मी गाडी पुसून घेतो आहे. आणि इथे आपले ऑलरेडी एक गेस्ट आलेले आहेत. ते वरती रेस्ट करतात आहेत. त्यांचं आज चेकआउट होईल आणि ते चेकआउट झाल्यावरती पटकन आपले दुसरे गेस्ट येणार आहे. तर पिकअप मी करतो म्हणून गाडी पण आपली कशी व्यवस्थित पुसलेली पाहिजे. तर सर्व व्यवस्थित पुसून घेतो. तरी ते आपली गरम गरम चहा बघा आपल्या वरती जे 3 गेस्ट आले त्यांना आम्ही देतो आहे. आणि वाजले बघा किती आहे, सकाळचे 8 वाजून 5 मिनटं झाले. चला आता कवर करा मी घेऊन जातो. ओके. बघा आपली गरम गरम चहा वरती झाली.
विचाराल की मी वरती काय करतोय, आपले जे गेस्ट येतात ना त्यांचं चेक इन आहे ना, तर बेड बिल लावून देतो. त्यांचं चेक इन ॲक्च्युली गोल्डन रूममध्ये, पण आपलं कसं जे ऑलरेडी आहेत त्यांना आपण 10च्या अगोदर बोलू नाही शकत जाईल. तर तुम्ही पण जर समजा असं गोल्डन रूमसाठी येता आणि लवकर येता ना, तर तुम्हाला आम्ही एक झोप म्हणजे एक रूम तरी देऊ. जसं हा रूम देऊ किंवा हा रूम पण भरलेला असेल तरी आम्ही खालचा रूम तरी तुम्हाला देऊच. हॅलो हॅलो हॅलो. हां सर, पोचला तुम्ही? आपल्या रेल्वेच्या बस स्टॉपवर ना, रेल्वे स्टेशनच्या बस स्टॉपवर पोचलो ना. हॅलो. बरोबर, ओके. मी रेडी आहे, 10 मिनिटात येतो तिकडे. ओके, आलो तिकडे. तर इथे बघा असं त्यांनी कॉल केलं आणि आता आपल्याला त्यांना रिसीव्ह करायला जायला लागेल. तर उशीर लावतो इकडे. आणि त्यासोबतच त्यांचे 2 टॉवेल नंबर 1, टॉवेल नंबर 2, आणि मी खिशातूनच बघा साबण पण घेऊन आलो. साबण नंबर 1, साबण नंबर 2. तर असं बेड पण त्यांचा रेडी झाला आहे. आणि त्यासोबतच त्यांचे न्यू ब्लँकेट्स, तर ब्लँकेट नंबर 1 आणि ब्लँकेट नंबर 2. तर अशा प्रकारे त्यांचा बॅटसुद्धा रेडी झाला आहे. तिथे बघा आपल्या गेस्टने फोन केला होता, तुमच्या समोरच फोन आला. तर आता आपण त्यांना रिसीव्ह करायला जातो आहे. ते रेल्वे स्टेशन, ते बसने आले ॲक्च्युली. तर रेल्वे स्टेशन जवळच आपला बस स्टॉप आहे, तिथे आपल्याला त्यांना पिकअप करायचं आहे. तर आता बघा आपल्या गेस्टला पिकअप करून आलो, आपली गाडी इकडे लावली आहे. आणि आपल्या हे अगोदरच्या गेस्टचे आता दुसरे गेस्ट म्हणजे फ्रंट बॅकला दोन्ही आहेत. आणि ते बुबूना त्यांनी बिस्किट आणलं ना, बुबूना बिस्किट आणलं. आता आपलं आपण पाणी चेक करूया. तर इथे आपण आपलं पाणी चेक करूया किती आहे. ओके, खालीपर्यंत गेलं आहे. बघा आता मी वरती पाणी घेऊन जाते. जशी तुम्ही कमेंटमध्ये आयडिया दिली होती ना की पिशवीतून घेऊन जा म्हणजे बॉटल पडणार नाही, तर 5 बॉटल आहे बघा. 5 माणसांना 5 बॉटल ठेव. आडवं ठेव, कशी पण ठेव. 2, 3, 4, 5. तिथे आपली 5 बॉटल पाण्याची चालली. बुबूने बिस्किट खाल्ले ना, दोन्ही बुबूनी. तर आता बघा ना, आपण वरतून आलो आहे, पाणी बिणी ठेवलं व्यवस्थित. आता त्यांना 3 नॉर्मल चाय आणि 1 विदाऊट शुगर पाहिजे. तर इथे बघा हे आम्ही असं खायला टोस्टसुद्धा देतो, म्हणजे चहाबरोबर खायला छान वाटतं ना. तर ते 3 शुगरवाली आहे, ते असे नॉर्मलवाले हे, आणि विदाऊट शुगरसाठी कलर वेगळा ठेवला आहे, म्हणजे कसं वरती कन्फ्युजन नाही होणार. बरोबर, हे नॉर्मल चाय, ही विदाऊट शुगर. तर इथे विदाऊट शुगर बनते ना ही, आणि ही नॉर्मल चाय आहे. ओके. तर इथे बघा आपले गरम गरम पोहे सर्व होतात व्यवस्थित एकदम मस्त. असे 3 प्लेट्स बघा आम्ही रेडी करून घेतो. आणि लिंबूसुद्धा आम्ही साईडला ठेवलेला आहे ना. आणि कांदा, खोबरं आणि कोथिंबीर ते आता वरतून टाकायचे आपल्याला ना. आता हे बघा इकडे जसे पोह्याचे प्लेट रेडी होते, तसं आपण थोडंसं घ्यायचं आणि वरतून असं हे करायचं, म्हणजे छान वाटतं खायला पण. तर इथे बघा आपली पोह्याची प्लेट रेडी आहे. आता झाकून मी वरती नेतो. काला छोटा झाकण झाला. आणि ह्याच्यावर ठेव. आणि त्यासोबतच आपल्या गॅसची ना 4 आमरसच्या बॉटलची ऑर्डर आहे. तिकडे बघा काकी काढतात, ते तिकडे 2 काढले आहेत. असे आम्ही जाताना त्यांना देऊ, आणि जाताना त्यांचा रिव्ह्यू पण आपण विचारू. 4 बॉटल पाहिजे काकी. नमस्ते सर्वांना. तर हा व्हिडिओ पण एक रिव्ह्यू व्हिडिओ आहे. आपले जे गेस्ट आले आहेत आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीपासून, त्यांना आपण प्रश्न विचारूया आपल्या होमस्टेबद्दल, आणि ते तुम्हाला सर्व उत्तर देतील. जे नेहमी मी सर्वांना प्रश्न विचारतो. पहिला प्रश्न आहे की क्लीनलीनेस, साफसफाई आहे? हो, म्हणजे साफ तुम्हाला एकदम साफ चांगलं वाटलं? दुसरी म्हणजे जेवण कसं होतं? एकदम मस्त होतं, आवडलं मला. हां, आणि आम्ही जे डिमांड केलं ना हां, त्याप्रमाणे सगळं आम्हाला मिळालं. अगदी घरगुती पद्धतीचं होतं. ओके. तिसरं म्हणजे सर्व्हिस कशी होती इकडची? तुम्हाला काय कमी पडलं कशा गोष्टीचा, किंवा तुम्ही काय बोललात तसं ते?
नाही काय कमी पडलं आम्हाला, सगळं व्यवस्थित ज्या त्या वेळेला ज्या त्या टायमिंगला संपूर्ण मिळालं. हां आणि मला सांगायचं आहे ह्यांचं ॲक्च्युली 1 डे स्टे पण पूर्ण नव्हतं. ह्यांनी का हे जात होते आपल्या, तुम्ही राहिला कुठे? सातारा. मला वाटतं तुम्ही साताराला जाणार होतात ना, बुकिंग नसती तर. जस्ट लकीली म्हणजे आम्ही ट्राय केलं, माझ्या मुलांनी फोन करून जस्ट मेसेज केला म्हणलं अवेलेबल आहे का बघूया, मग रिप्लाय आला की आहे. हां आणि त्यांनी चेक इन केलं संध्याकाळी 4 का 5 वाजता बरोबर. आणि आता लगेच सकाळी ते आता तुम्ही आता परत फिरायला चाललात कुठे? गणपतीपुळ्याला. हां म्हणजे त्यांनी 1 नाईट स्टे केलंय. झोप व्यवस्थित लागली तुम्हाला? हा एकदम व्यवस्थित. आणि अगदी म्हणजे सकाळी पण छान गारवा आहे वातावरणामध्ये, असं काही जाणवत नाही. रूम पण चांगले आहेत आणि सर्व्हिस पण व्यवस्थित. आणि हे एन्व्हायरमेंट तुम्हाला कसं वाटलं सर्व? एकदम मस्त आहे, एकदम शांत पीसफुल आहे. म्हणजे अगदी म्हणजे कुठे आपण आपल्या खरं घरी आल्यासारखं सेकंड जाणवतं. होमला आलोय असं वाटतं. हे सेकंड होम आहे, नातेवाईकांकडे आलोय. आणि रिलॅक्सेशन साठी तर एकदमच सुंदर जागा आहे, निसर्गाच्या सानिध्यात आहे. आणि मॉर्निंग पण एकदम छान वाटते नाशिकडे बघायला सर्व. तर आता आपल्याकडे बघा मॅक्झिमम मुंबईवरून येतात, आता लास्ट आपल्याकडून पुण्यावरून आले होते, आता हे साताऱ्यावरून आलेत. तर या प्रश्नाचे उत्तर हेच देऊ शकतात. साताऱ्यावरून आपल्याला किती वेळ लागतं, किती किलोमीटर आहे आणि कसं यायचं हे मला जरा तुम्ही सांगा. इथे साताऱ्यावरून यायला अप्रॉक्सिमेटली 4 ते 5 तास लागतात जर आपण थांबत आलो तर. आणि जर आपण नॉनस्टॉप आलो तर 3-3.5 तासामध्ये रत्नागिरीमध्ये पोहोचतो. तर यायला पण 2 मार्ग आहेत, एक सातारा महाबळेश्वर पोलादपूर रत्नागिरी, आणि दुसरा मार्ग आहे सातारा पाटण कोयनानगर रत्नागिरी. या 2 पैकी एका मार्गाने आपण येऊ शकतो. हां आणि तुम्ही आता कसं तुम्ही रोडवेने आलात. हो. ह्यांची गाडी मी तुम्हाला दाखवली होती ती त्या गाड्यांनी रोडनी आलात. ओके. आणि रत्नागिरीमध्ये आपल्या जवळच्या स्पॉट्समध्ये कुठे तुम्ही फिरलाय? ह्याच्या अगोदर कुठून आला तुम्ही फिरून? याच्या आधी आम्ही सिंधुदुर्गमध्ये गेलो होतो. सिंधुदुर्ग, चिवला बीच, तारकर्ली, देवबाग असं ते करून मग आम्ही रत्नागिरी. रत्नागिरी. आता फिरण्यासारखे बरेच पॉइंट आहेत. हां आता इकडून चेकआउट करून तुम्ही गणपतीपुळ्याला जाता आणि मग तिकडून आपल्या म्हणजे घरी जाणार. ओके बसा. आणि परत नक्कीच या लवकर. आम्ही रत्नागिरीला आलात राहायचं नाही तर भेटायला तरी या. चला चला बाय. आणि आरामात चालव दादा, हॅलो आरामात चालव. चला आरामात जावा. बाय. हां बाय बाय.